नमस्कार बालमित्रांनो, आज विषय मराठी जोडाक्षरयुक्त शब्द भाग 2 पाहणार आहोत. त्यामध्ये आपण क अधिक या बरोबर क्या क्याचे शब्द पाहणार आहोत. बोक्या, वाक्यात, बारक्या, मुक्या, खिडक्या, झोक्यासाठी, मोजक्या, लाडक्या. ख अधिक या बरोबर ख्या ख्याचे शब्द पुढील प्रमाणे सख्या, राख्या, संख्याज्ञान, चरख्यावर, विख्यात, पंख्याला, पालख्या, सारख्या. ग अधिक या बरोबर ग्या ग्याचे शब्द पुढील प्रमाणे पुंग्या, रोग्याला, फुग्यात, ग्यानबा, लुंग्या, शेवग्याला, त्राग्याने, गाडग्यात अशा प्रकारे शब्द आहेत. घ अधिक या बरोबर घ्या घ्याचे जोडाक्षर वाघ्या, घ्यावा, घ्यायला, घ्यायचे, घ्यावासा, गुडघ्यावर. च अधिक या बरोबर च्याचे शब्द तिच्या, आमच्या, आईच्या, गावच्या, तुमच्या, तालुक्याच्या, महलाच्या, हातच्याची. ज अधिक या बरोबर ज्याचे शब्द भाज्या, ज्याचा, ज्याला, ताज्या, ज्यासाठी, फळभाज्या, पालेभाज्या, ज्याने अशा प्रकारे शब्द आहेत. झ अधिक या बरोबर झ्याचे शब्द तुझ्या, ओझ्याने, माझ्या, तुझ्याशी, माझ्याकडे, तुझ्याकडे. ट अधिक या बरोबर ट्यापासून शब्द खोट्या, बिबट्या, गोट्या, उलट्या, पाट्या, धाकट्या, छोट्या, एकट्या, पेट्या, सोंगट्या. ठ अधिक या बरोबर ठ्याचे शब्द काठ्या, गोठ्यात, मोठ्या, अंगठ्या, डोलकाठ्या, मोठ्याने. ड अधिक या बरोबर ड्याचे शब्द साड्या, उड्या, थोड्या, होड्या, शेगड्या, जाड्या, वाकड्या, खंड्या, भेंड्या, घाणेरड्या. ढ अधिक या बरोबर ढ्याचे शब्द मेंढ्या, तेवढ्या, पिढ्या, वेढ्यात, दाढ्या, ओढ्याला यासारखे जोडाक्षर आहेत. न अधिक या बरोबर न्याचे जोडाक्षर गण्या, पण्या, चिमण्या, पापण्या, बरण्या, वाण्याची, राण्या, येण्यास. त अधिक या बरोबर त्याचे जोडाक्षर तात्या, त्याग, हत्या, त्याचा, मोत्या, त्याने, चपात्या, हत्यारे, नात्यात, थरथरत्या. थ अधिक या बरोबर थ्याचे जोडाक्षर काथ्या, पालथ्या, माथ्याला, पायथ्याला. द अधिक या बरोबर द्याचे शब्द विद्या,
नद्या, द्यावी, उद्या, उद्यान, एखाद्या, द्याल, उद्याचे. ध अधिक या बरोबर ध्या, ध्याचे शब्द चिंध्या, साध्या, ध्यास, ध्यानीमनी, आराध्या, संध्याची, ध्यानीमनी, संध्याकाळी. न अधिक या बरोबर न्या, न्याचे शब्द न्याय, कन्या, अन्याय, सुकन्या, सोन्या, धान्याचे, जुन्या, न्याहरी. प अधिक या बरोबर प्या, प्याचे शब्द टोप्या, प्यारा, सोप्या, तिरप्या, भोरप्या, प्याल. फ अधिक या बरोबर फ्या, फ्याचे शब्द वाफ्यात, नफ्याने, सोफ्यावर. ब अधिक या बरोबर ब्या, ब्याचे शब्द तांब्या, ओंब्या, ब्यात, पारंब्या, चंब्या, डब्यात. भ अधिक या बरोबर भ्या, भ्याचे शब्द उभ्या, भ्याड, भ्याला, अभ्यास, अभ्यासिका, उभ्या उभ्या. म अधिक या बरोबर म्या, घुम्या, म्यान, बातम्या, रिकाम्या, म्यानमार, दरम्यान यांसारखे इतरही शब्द आहेत. य अधिक या बरोबर या, भैया, मैया, अय्या. र अधिक या बरोबर र्या, र्याचे शब्द चोऱ्या, गोऱ्या, भाकऱ्या, पायऱ्या, दोऱ्याची, पिंजऱ्यात, खाऱ्या, जाणाऱ्या. ल अधिक या बरोबर ल्या, ल्याचे शब्द खुल्या, आल्या, दिल्या, दिसल्या, खोल्या, कल्याण, मारल्या, गाळलेल्या यांसारखे शब्द इतरही आहेत. व अधिक या बरोबर व्या, व्याचे शब्द डाव्या, शिव्या, हव्या, व्यास, व्याज, नव्या, पिशव्या, पदव्या. श अधिक या बरोबर शा, क्षाचे शब्द माशा, बशा, उशाला, मधमाशांची. श अधिक या बरोबरक्षा, क्षाचे शब्द आहे शिष्या, आयुष्याचे, धनुष्याची, मनुष्याचे. स अधिक या बरोबर स्या, स्याचे शब्द समस्या, अमावस्या. ह अधिक या बरोबर ह्या, ह्याचे शब्द वह्या, सह्या, ह्याने, सह्यांची, सह्याद्री, बाह्यावयव. ळ अधिक या बरोबर ळ्या, ळ्याचे शब्द फळ्या, कळ्या, जुळ्या, पाकळ्या, मळ्यात, निराळ्या, भोळ्या, तळ्यात, सगळ्या. क्ष अधिक या बरोबरକ୍ଷା, क्षाचे शब्द पक्ष्यांची, भक्षाला यांसारखे
उजळणी करण्यासाठी अनेक शब्द आहेत.